नमस्कार, मी स्पृहा इंदू। आजच्या व्हिडिओत आपण श्री मिलिंद बाविस्कर यांनी तयार केलेल्या ॲल्युमिनियमच्या पंत्या पाहणार आहोत। ह्या पंत्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत। पंत्या धातूच्या असल्यामुळे कायमस्वरूपी टिकणाऱ्या आहेत। इथे मी ह्या पंत्यांना चंदेरी आणि सोनेरी ॲक्रेलिक रंग देत आहे। आपण ऑइल पेंट सुद्धा वापरू शकतो किंवा चॉक पेंट येतात ते चॉक पेंट सुद्धा वापरू शकतो। मातीच्या पंत्यांना जशी आपण सजावट करतो तशीच आपण ह्या ॲल्युमिनियमच्या पंत्यांना सुद्धा मणी मोती लावून आपल्या इच्छेनुसार आवडीनुसार आकर्षकपणे सजावट करू शकतो।